नमस्कार. सकाळच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं स्वागत. आज आपण आहोत रेडीमध्ये, जे वेंगुर्ले तालुक्यातलं एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे आणि बाजूला समुद्रकिनारा आहे. आपण बघू शकता हा रेडीचा परिसर. तर हे तसं वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. याचा इतिहास जर बघितला तर 13व्या शतकामध्ये या ठिकाणी रेवती नगर नावाचा परिसर होता आणि या भागाची ती राजधानी होती आणि इथून सगळा कारभार हाकला जायचा. समुद्रकिनाऱ्याशी हे सगळं म्हणजे संलग्न असलेलं राज्य होतं आणि इथे धार्मिक वारसा पण खूप मोठा होता. या ठिकाणची श्रीदेवी माऊली हे जे ग्रामदैवत आहे ते खूप प्राचीन आहे आणि या ठिकाणचं आत्ता सगळ्यात मोठं वैशिष्ट्य बनलं आहे ते इथला द्विभुजा गणपती. इतर ठिकाणी तुम्ही बरीच मंदिरांसंदर्भात ऐकलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला देवतांसंदर्भातल्या आख्यायिका ऐकायला मिळतात, पण हे असं एक मंदिर आहे की त्या ठिकाणी आख्यायिका नाही तर या मंदिराच्या शोधासंदर्भातली हकीकत ऐकायला मिळते. तर मी माझा सहकारी रुपेशला विनंती करतो की ही जी मूळ मूर्ती आहे गणपतीची ती दाखवण्यासंदर्भात. तर या ठिकाणी साधारण 1976मध्ये गणपतीची ही मूर्ती सापडली. पूर्वी या ठिकाणी म्हणजे ह्याच्या खाणी होत्या, म्हणजे खनिजासंदर्भात वाहतूक इथे चालायची. रेडीच्या वरच्या बाजूला ह्या खाणी होत्या आणि या भागामध्ये म्हणजे जे आता मंदिर आहे त्या ठिकाणी त्याचं डम्पिंग व्हायचं. तर त्या डम्पिंगच्या म्हणजे डम्पिंगपर्यंत जी खनिज मातीची वाहतूक व्हायची तर त्या वाहतुकीसाठी बरीच वाहनं, डंपर्स किंवा ट्रक वापरले जायचे. तर इथले एक सदानंद कांबळी म्हणून स्थानिक होते जे ट्रक चालवायचे. तर 1976मध्ये ते वाहतूक करत असताना या मंदिराच्या ठिकाणी ते आले असता त्यांना झोप आली. त्यांनी गाडी इथेच लावली आणि ते झोपले. झोपल्यानंतर त्यांना स्वप्न पडलं की त्या स्वप्नामध्ये गणपती आला आणि त्या गणपतीने सांगितलं की मी इथे अडकलो आहे किंवा मी इथे जमिनीच्या खाली आहे आणि मला बाहेर काढ म्हणून. त्यांना हे स्वप्न थोडं वेगळं वाटलं. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं. इथलं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताकडे त्याचा कौल लावला गेला. म्हणजे कोकणात कौल लावण्याची प्रथा आहे. म्हणजे तिथल्या देवतांशी म्हणजे बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी हा कौल लावला जातो. तर तिथे तो कौल झाला की इथे खोदकाम करायला. त्यानंतर लगेचच इथे खोदकाम सुरू केलं गेलं. काही दिवसातच ज्या ठिकाणी जागा दाखवलेली त्या ठिकाणी गणपतीच्या वरचा म्हणजे चेहऱ्याकडचा मुकुटाकडचा भाग दिसायला लागला. मग एकदम आश्चर्य वाटलं सगळ्यांना की असं स्वप्न पडलं आहे आणि अशा पद्धतीने मूर्ती सापडते. पुन्हा देवीला कौल लावला गेला. मग तोही होकारार्थी झाल्यानंतर पुढे जवळपास 1 महिना खोदकाम केलं गेलं आणि त्या ठिकाणी जी मूळ मूर्ती मिळाली ती आता आपण पुन्हा एकदा बघूया. तर ही जी मूर्ती आहे ती जांभा दगडामध्ये कोरलेली होती आणि द्विभुजा अशा पद्धतीची गणपतीची मूर्ती होती आणि ती पूर्ण सुस्थितीतली मूर्ती होती आणि खूप प्राचीन होती. तर ही मूर्ती सापडल्यानंतर या ठिकाणी म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण राज्यामध्ये या संदर्भातली माहिती पसरली. स्थानिक एकत्र आले आणि या ठिकाणी मंदिर उभं केलं गेलं. त्यावेळी छोटेखानी अशा पद्धतीचं मंदिर होतं. तर आत्ता जी मूळ मूर्ती आहे ती आपण बघूया. म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल केले गेले. तर ही जी मूर्ती आहे तर जी मूळ मूर्तीलाच रंगरंगोटी आणि सुशोभीकरण केलं गेलं आणि त्याची स्थापना केली गेली. सुरुवातीला जे मंदिर होतं म्हणजे आणखी एक याचं वैशिष्ट्य आहे की आता तो बाजूला तुम्ही जो भव्य उंदीर बघताय, जो गणपतीचं वाहन आहे, तर ही मूर्तीचं खोदकाम झाल्यानंतर साधारण महिन्याभरानंतर ह्या उंदराची मूर्ती सापडलेली आणि तीसुद्धा तशीच वैशिष्ट्यपूर्ण आणि अखंड अशा पद्धतीची होती. पुढे असं त्याला सुशोभीकरण करून अशा पद्धतीचं छानसं रूप, तेजस्वी रूप ह्या गणपतीच्या मूर्तीला दिलं गेलं. ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे याचा एक हात आहे तो आशीर्वाद देणारा आहे आणि दुसरा हात आहे तो मोदक घेतलेला अशा पद्धतीचा आहे. आणि तुम्हाला सर्वसाधारण 4 हात असलेली गणपतीच्या मूर्त्या तुम्ही बघितल्या असतील, स्वयंभू असतील किंवा स्थापन केलेल्या असतील, पण ही द्विभुजा आहे त्यामुळे ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचा आणखी एक म्हणजे ह्याची भव्यता. साधारण 6 फूट याची उंची आहे आणि 3 फूट त्याची रुंदी आहे आणि त्या मूर्तीला म्हणजे जी मूळ मूर्ती आहे त्याच्यामध्ये फार काय त्याचं नुकसान झालेलं अशा पद्धतीचं नव्हतं. आणि ही इथलं ह्या लोकांचं म्हणणं आहे की ही खूपच प्राचीन मूर्ती आहे आणि पूर्वीचे जे धार्मिक संदर्भ आहे त्याच्याशी ही जोडलेली अशा पद्धतीची मूर्ती आहे. आणि याच्या स्थापनेनंतर आता जर तुम्ही बघितलं तर आता इथे खूप भव्य मंदिर उभं राहिलं आहे आणि या ठिकाणी अगदी देशभरातनं भाविक येतात. विशेष करून गोव्यातनं आणि महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. साधारण 18 एप्रिलला
ह्या मूर्ती संदर्भातला साक्षात्कार सदानंद कांबळी यांना झालेला. आता इथलं व्यवस्थापन पण कांबळी घराण्याकडेच आहे, तेच बघतात. तर 18 एप्रिलला इथे वर्धापन दिन साजरा केला जातो आणि तो इथला मुख्य उत्सव असतो. त्याच्याशिवाय अंगारकी, त्याच्यानंतर माघी गणेश जयंती, असे काही उत्सव जे गणपतीशी संबंधित आहेत ते सुद्धा इथे उत्सव होतात. आणि या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रभरातनं, गोव्यातनं या ठिकाणी भाविक येत असतात. आणि सिंधुदुर्गाचं जे पर्यटन आहे, विशेष करून धार्मिक पर्यटन आहे, त्यातलं हे सगळ्यात महत्त्वाचं स्थळ हे बनलेलं आहे. आणि ह्याचं इथला म्हणजे फक्त हे गणपती मंदिरच नाही, तर ह्याच्या बाजूला जी बरीच मंदिरं आहेत, माऊलीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर इतर शिरोड्या हे जे गाव आहे ते बाजूला आहे, त्या ठिकाणीसुद्धा मंदिरं आहेत. इथे सुंदर असा किनारा आहे आणि हे गोव्याच्या जवळचं असं ठिकाण आहे. इथे यशवंतगड आहे, जो की ऐतिहासिक संदर्भ असलेला आहे. अगदी शिवाजी महाराजांनासुद्धा जोडलेला त्या गडाचा इतिहास आहे. हे सगळे संदर्भ आहेत. त्यामुळे हे रेडी हे जे गाव आहे किंवा हा जो परिसर आहे हा वैशिष्ट्यपूर्ण बनलेला आहे. सकाळसाठी शिवप्रसाद देसाई, धन्यवाद.